मसवड परिसरातील बहुसंख्य नागरिकांच्या विजेच्या तक्रारी संदर्भात येथील रिपाईचे नेते किशोर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मसवड येथील वीज कार्यालयावर वीज ग्राहकांनी मोर्चाकडे धरणे आंदोलन केलं. यावेळी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांसमोर वीज ग्राहकांनी वीज कंपनीकडून नागरिकांना वीज बिलासंदर्भात दिल्या जाणाऱ्या त्रासाचा पाडाव असताना या ठिकाणी वीज बिल दुरुस्तीसाठी कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी केली. दरम्यान यावेळी विविध मागण्यांचे निवेदन वीज अधिकाऱ्यांकडे आंदोलकांद्वारे देण्यात आले. यावेळी मोर्चा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मसवड मधल्या नागरिकांच्या प्रश्नासाठी मसवड महावितरण कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलं होतं. तो मोर्चा आमचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा पार पडलेला. अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मसवड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये त्यांनी आम्हाला लाईट बिल कमी करण्यासाठी जो त्यांचा एक कर्मचारी होता एकच दिवस होता ते आता त्यांनी सांगितलं की बाबा इथं आम्ही बुधवारी आणि शनिवारी असं दोन दिवस इथं कंटूने दिवसभर कर्मचारी आमचा बसून राहील. लाईटचा घोटाळा झाल्यानंतर जी काय तक्रारी आहेत नागरिकांच्या इथल्या त्या तक्रारीचं तात्काळ निवारण केलं जाईल अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. ती म्हणणं आम्ही ऐकून घेतलेलं आहे आणि आम्ही त्यांना त्यांच्या वागण्यात जर नाही बदल झाला तर येणाऱ्या पुढच्या बुधवारपर्यंत आम्ही ह्या कार्यालयावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असं आम्ही ठरवलेलं आहे. महेश कांबळे, सेवन स्टार न्यूज, म्हसवड.